आज आपण बघणार आहे भाजणीची चकली। भाजणी कशी करायची हा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे। त्याच भाजणी वापरून मस्त खमंग अशी चकली कशी बनवायची ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे। तर ही चकली एकदम खमंग तर झालीच आहे, शिवाय कुरकुरीत आणि मस्त काटे आलेली आहे। तर ही चकली कशी बनवायची हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया। यासाठी लागणारे साहित्य बघूया। आपण ही भाजणी दळून आणलेली आहे। अशा पद्धतीने हे भाजणीचं पीठ आपण करून आणलेलं आहे आणि आता या पिठापासून आपण घरीच बनवणार आहे। त्यासाठी ही भाजणी घेतली आहे मी। ओवा घ्यायचा आपल्याला 1 चमचा, तीळ, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, मीठ, मोहन घालण्यासाठी तेल, हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला पीठ मळायला घ्यायचे आहे। त्यासाठी सुरुवातीला आपल्याला ओवा टाकते मी 1 चमचा, तीळ आणि लाल तिखट, सर्व मसाले आपल्याला पिठामध्ये आधीच ॲड करून घ्यायचे आहेत। हे तिखटासाठीचं आपली मिरची पावडर आहे आणि मीठ आपल्या आवडीनुसार, कमी जास्त मीठ चवीनुसार टाकायचं आपल्याला। सर्व गोष्टी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि चिमूटभर हळद टाकायची। हळद आपल्याला कमीच टाकायची, कारण हळदीमुळे आपली चकली तेलात टाकल्यावर चकलीचा कलर काळा होऊ शकतो। मोहन घालून घेतले मी कडकडीत, अर्धी वाटी, साधारणतः 100 ग्रॅम इतकं तेलाचं मोहन घेतलेलं आहे मी। 1 किलो चकलीच्या पिठासाठी मोहन टाकून घेतलेलं आहे। सर्व हाताने व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचे आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने व्यवस्थित पिठाला तेल लावून घ्यायचे आपल्याला आणि एक अर्धा ग्लास अगदी कडक पाणी करून घ्यायचे आपल्याला आणि ते याच्यामध्ये बरोबर ओतून द्यायचं आणि सर्व पीठ याच्यामध्ये मिक्स करायचं। लक्षात ठेवायचं पाणी हे एकदम कडक घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे पीठ व्यवस्थित दाबून एक 10 मिनिट आपल्याला ठेवून घ्यायचे। हे बघा, 10 मिनिटानंतर या पिठाच्या अशा गाठी झालेल्या आहेत। थोडंसं गरम सुद्धा आहे हे पीठ आणि कोमट पाण्यामध्ये, अगदी कोमट पाण्यामध्ये याला आपण मळून घ्यायचं आहे। पीठ मळताना थोडं घट्टच मळायचं आहे, कारण पीठ जर सैल राहिलं तर चकलीला काटे येत नाहीत। जास्त लूजही नाही मळायचं, चकली मऊ पडते आणि आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्यात। अशा पद्धतीने सोऱ्याला आपण तेल लावून घेऊया, म्हणजे चकली आपली व्यवस्थित पडते आणि पिठाचा गोळा सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने राऊंड करून त्याच्यामध्ये सोऱ्यामध्ये भरायचं आहे, कारण मध्ये हवा राहिली तर आपली चकली पाडताना कट होते। त्यामुळे अशा पद्धतीने पीठ भरून आपल्याला चकल्या करून घ्यायच्या आहेत। चकल्या एकसारख्या डिश किंवा प्लेट्स असतील तर त्याच्यावर एकसारख्या आपल्याला पाडून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण तेलात तळायच्या। चकली पाडताना सुद्धा अगदी जवळून वेडे घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे चकली मोठी पसरणार नाही आणि त्याचे काठेही व्यवस्थित दिसतील आपल्याला। चकली दिसायला सुबक दिसेल एकदम, त्यामुळे वेडे हे असे एकदम जवळूनच घ्यायचे। बघा, मी हाताने तोडून कट केलेले आहे। अशा पद्धतीने व्यवस्थित पीठ झालेलं आहे याचं। तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही चकल्या करून घेऊ शकता। एका वेळी 5 ते 6 चकल्या पाडून आपण तळून घ्यायच्या। जास्त चकल्या पाडून ठेवायच्या नाहीत,
आपण जसे पाडू तसे हळूहळू इकडे तळून घ्यायच्या। तेल एकदम सुरुवातीला कडकडीत करायचे आणि त्यानंतर मग आपल्याला मीडियम गॅसवरती चकल्या तळून घ्यायच्यात। एकदम हाय फ्लेमवरती जर तुम्ही तळल्या तर त्या लगेच करपू शकतात किंवा आतून कच्ची राहते आणि बाहेरून कलर त्याचा बदलतो। त्यामुळे चकली तळताना ही काळजी घ्यायची की आपल्याला मीडियम गॅसवरती तळायचे आहेत। तेल गरम करून घेऊन हळूहळू अशा पद्धतीने हे बघा कडक झालेली आहे। आपण अशी कडक झाल्यानंतरच तिला दुसऱ्या बाजूला तळायला आपण पलटी करायची आहे। एकदम मऊ असताना नाही करायची, कारण चकली मऊ पडू शकते नाहीतरी आणि मोडू सुद्धा शकते। त्यामुळे थोडी चकली कडक झाल्यानंतरच आपण दुसऱ्या बाजूने त्याला भाजून घ्यायचे। अशा पद्धतीने आपल्याला सर्व चकल्या मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे। चकलीला हे बघा ही मी झालेली आहे माझी तळून, त्याला काटेसुद्धा किती सुंदर आलेले आहेत आणि याच कलरवरती आपल्याला चकली भाजून घ्यायचे। खूप जर भाजली तर एकदम काळपट असा कलर दिसतो त्याचा, त्यामुळे या कलरवरती आपल्याला छान मस्त चकली भाजून घ्यायची आणि कुरकुरीतसुद्धा राहील ती। एकदम सुंदर कलर आलेला आहे आणि चवीलासुद्धा छान आणि एकदम छान झालेले आहेत। अशाच आपल्या नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर